आमचा छोटा ब्लॉगर आहे. तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉग मध्ये कुकिंग चॅनल. तर आज सोमवार आहे आणि आज रेड अलर्ट दिलेला आहे आपल्या मुंबईमध्ये. पूर्ण ह्याच्यामध्ये पावसाचा इशारा आणि चांगला तुफान पाऊस आहे. तर कुठे जात असाल तर सांभाळून, सगळं झाडं वगैरे पण पडतात. काळजी घ्या आपली, गरज असेल तरच बाहेर पडा असंच बोलेन. तर कारण की झाडं पण पडतायत, भरपूर झाडं पडण्याची गोष्ट घडतायत, त्यामुळे काळजी घ्या. तर आजचा दिवस स्टार्ट झाला तर आपण घरी, आपला नेट तर गेले, संध्याकाळी येणार आहे. एक ब्लॉग टाकायचं तर बघा, आपण माळ्यावर जाऊन डेटावर टाकायचा प्रयत्न करू. आणि आमचा छोटा ब्लॉगर बघा, तुला शूट कर. काय बनवते मामी? मामी काय बनवते? गेम खेळतोय. आणि इकडे बनतोय गरमागरम असा उपमा. कांदा टॅमॅटो वगैरे घेऊन जातो, उपमा बनणार आहे. आणि हा बघा आमचा पिलो. हे 2 ब्लॉगर, हे ब्लॉग बाय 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 बाय. व्हिडिओ शूट चाललाय बाई. गाजर विजर टॅमॅटो कांदा विंदा मस्त पैकी येणार आहे. ओके ओके, सॉरी भाई भाई सॉरी. साईडला होय, साईडला बोलते मी, बाहेर जातो. ओके. मामीला विचार काय काय बनवतेस, काय काय घेतलं विचार, काय घेतलं विचार काय काय घेतलंस बनवायला. व्हिडिओ मध्ये सांग. हा, काय काय घेतलं? टोमॅटो, कांदा, गाजर. गाजर मम्मा पी ना तू. ओके. थांबा काहीच मम्मी पिऊ द्या आम्हाला. हे बघ, काय बोलताय? तुम्हाला पाऊस पाणी काय पडतंय का डोक्यावर तुमच्या? भावा नको जाऊ, नको जाऊ, पड र पाण्या. पाऊस आहे, पाऊस गाईच. रस्त्यावर झाड पडले बाई, गाडीच्या इथं थोडस आधी पडलंय, म्हणजे वाकलेलं आहे थोडं. गेले कामाला. चला इकडे बनते उपमा बनते. हे तर सेपरेट रेसिपी ब्लॉग बनवू आपण. चला गाईच, पाऊस जास्त असल्यामुळे मी घरी आहे, घरातून चालू आहे आपलं काम. पण असा सीन झालेला आहे की वायफाय पण गेलाय काल रात्री, तुम्हाला बोलल्याप्रमाणे, कारण ब्लॉग पण थांबलेला. तर तुम्हाला हा ब्लॉग येतो पर्यंत ब्लॉग येईल. तर भरपूर पाऊस आहे, झाडं पडलेत, त्यामुळे नेट गेले. आणि नेट गेल्याने इकडे आम्ही डेटासाठी मोबाईल पण उलटा करून ठेवला आहे. पण काय करणार, नेट पण चालत नाही आहे ना, लॅपटॉपला कनेक्ट होत आहे. करे तो करे क्या, करे तो करे क्या. आणि इकडे पाऊस दाखवतो. थांबा, कसला पाऊस आहे गाईच. नुसतं वारा बघा, वारा बघा, वारा. हा वारा आहे गाईच. तुफान पाऊस आहे, तुफान. काही वारा येते. तर लय तुफान पाऊस आहे. तर बघू संध्याकाळी काहीतरी बनवू. सकाळी झालं उपमा. तर काम चालू आहे, पण काय चालत नाही आहे. काय करायचं काय समजत नाही मला. नाही जर नेट चालत आहे, बाहेर जायला लागते, बाहेर पाणी पडतंय. बघूया, तुम्हाला अपडेट द्यायला आलो. भरपूर पाऊस आहे, बाहेर जाऊ नका. ठीक आहे. तर मित्रांनो, वर्क फ्रॉम होम करून, थोडंसं निवांत करून, निवांत त्यातलं काम चालू होतं. आणि पाऊस असा छान असा वारा पाऊस सुटलाय काहीच. तर आज बनवायचा जो प्लॅन होता त्या दिवशीचा, अरे तर त्या दिवशीचा जो प्लॅन होता तो आज होता. तर आज बनवते आपण मस्तपैकी, काय बनवतो आपण, पॅटीस, व्हेज ब्रेड पॅटीस. पण आपण घेणार आहे ब्राऊन ब्रेड. ओके. तर आता इकडे रेसिपी चालू झाली जवळजवळ. बटाटे उकडून घेतलेले आहे आणि इकडे ग्रीन चटणी, कोथिंबीर, पुदिना आणि काय घेतलंय कशामध्ये? ह्याच्या चटणीमध्ये कोथिंबीर, पुदिना, हा, लसूण, थोडंसं जिरा आणि कढीपत्ता. हा, थोडंसं जिरं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि पुदिना. ह्याची चटणी आपण सोबत खाण्यासाठी केलेली आहे, मिक्सरमध्ये वाटून. ते अशा प्रकारे इकडे झालेली रेडी बघा. आणि मीठ टाका. आणि मीठ टाकलेलं आहे. तर इकडे आता आपण काय काय आले, जरा एक मिनिट आपण जाऊ द्या. इकडे बटाटे उकडून आलेले आहेत. इकडे काय बेसन पीठ काढून घेतात. आणि हे काय केलं, अद्रक, आपलं ते लसूण आणि मग हा, मग तुम्हाला दाखवतो बघा. त्याच्यामध्ये लसूण आणि याची पेस्ट आपण घेतली ना त्याची. आणि इकडे ते पुढे असेल क्लिप, कारण की ती मी आधी घेतले, पुढे दाखवतो. लसूण आणि मिरची, ठीक आहे, त्याची पेस्ट बनवले.
ती आपल्याला फोडणी द्यायला बटाट्याच्या भाजीला. तर आता इकडे गेलेले आहे कढीपत्ता, जिरं, राई आणि ह्याच्यात जाई तेल टाकणार आणि मग याच्यात आपण बनवून घेणार आहे पहिली बटाट्याची भाजी. ओके, 2 रेसिपी आहे, 2 रेसिपी एकाच दिवशी 2 रेसिपी. वा, वर्क फ्रॉम होमचा फायदा. पण मेन काय, नेट आलं पाहिजे. आपला कालचा मला अजून नेट नाही, 8-9 वाजेपर्यंत बोललेत, पण नेट आलं पाहिजे. आता आपल्याला नेट चेंज करायचं डायरेक्ट, ब्लॉग आले पाहिजे, शॉर्ट्स पण पेंटिंग राहायला यार. तेल टाकून घ्यायचं. हा, थोडस तेल घ्या. तर मित्रांनो, आता लसूण मिरची घेतलेली आहे आपण ही पेस्ट बनवायला. आणि अद्रक टाकायची ना? नाही, फक्त लसूण आणि मिरचीची पेस्ट तडक्याला तडका द्यायचा. तर त्याच्यामध्ये आता जिरा आणि जाई, तेल तापलंय मस्तपैकी. आणि आता काय जातंय, कढीपत्ता. मी नाही तिकडे दिसत. आणि याच्यामध्ये आपण करलेली ती मिरची आणि लसूणची पेस्ट तडका दिला मी. असं थोडस भाजून घ्या, शिजवून घ्या. भाजून घेते मस्त पैकी. आणि थोडी टाकूया आपण हळद, थोडीशी हळद बस करून घेऊ मिक्स. आता मला काय दिसत नाही. हाय बघा, दिसतंय दिसतंय, पण मी नाही दिसत. आपण करून बटाटे. हा, बटाटे एक एक. काय टेक्नॉलॉजी आहे. बटाटे थांबाई सगळे टाकू द्या, परत बघू आपण. मग बटाटे आले लावले थोडे आहेत ते आपण नंतर करू. आधी हे मिक्स करून घेऊया, ते सगळं लागलं पाहिजे मिश्रण. एक चूक करायचे आणि नंतर अजून काय टाकू आपण जेव्हा बघू. गाईच भाजीमध्ये टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ, सफेद पांढरा असं एकदम मस्त शुभ्र असं मीठ गेले बटाट्याच्या भाजीत. येणार आहे आता त्याच्यावरती कोथिंबीर. इको मारला मी, रिफ्लेक्शन व्हाईस. हा, कोथिंबीर थोडीशी चिरली जाते. टाकू की बघा. चर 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 थोडीशी चर चर ती घ्यायची अशी त्याच्यावर पॅडवर आणि अशी ढकलून द्यायची चार. आणि ह्याला करायचे परत मिक्स. दाखवतो म्हणजे इकडे दिसून चांगला असं मिक्स करायचं. सगळं मी ट्रेनिंग दिलेली आहे बरोबर, व्यवस्थित आहे एकदम. मी सांगितल्याप्रमाणे बनवा. काय करते मी शिकवले ना. आता आपण मस्तपैकी ब्रेड मध्ये भाजी भरून घेऊया छान प्रकारे. ओके, हा यस यस. तर तिकडनं दरवाजा लावून आलो. तर आता आपण ब्रेड मध्ये भरूया असं छान असं मिश्रण. नंतर भेटूया. नंतर व्हिडिओ म्हणजे बनवता ते भरताना भेटतो. थांबा 2च मिनिटं. काहीच मी इकडे आणि इकडे. आता बघा असं भरायचं ते. आता मी पण भरतो. थांबा दाखवतो कसं भरायचं. गरम आहे का? इकडे या. हे बघा, हे असं ब्रेड घेतला, अशी भाजी आणि अशी लावायची अशी. मला दिसत नाही. हा, हे आम्ही स्वतः शिकलोय.
बटाटा असाच चिपकला पाहिजे. तिकडे 2 भाग झाले, तिकडे 2 भाग झाले. हा ह्याचे अजून एक होईल. नको एवढे नको, छोटे नको, जरा एवढे तेलात राहिले. मग दोनच बसतील. बघू ना आपण, मम्मीला एवढे बघूया आपण. तर अशा प्रकारे हे असं मटेरियल लावून घ्यायचंय छान असं सगळीकडनं. जास्त भरलं तरी चालेल ना, थोडं चालेल ना. हा केलं पण देखील चालेल. चालू आहे ना. हे काय हे बघ, इकडे वरती कट झालेलं दाखवतो. कसं कट झालंय काहीच. हे आता आपण भरून घेऊ पटापट आणि नंतर तुम्हाला भेटू आपण. हा तळताना भेटूया. हे रेडी झाले की तळताना भेटूया, कारण की मला हे जमत नाही ना, म्हणून. बाकी काय नाही, विषय असा आहे ना, खायचं पण आहे पटापट. शूट करता करता ग, शूट करता करता दाखव ना, बनवून घे. बनवून दाखवा. थांबा जरा, नंतर भेटू. हेच व्हेरी हार्ड वर्क. तर मित्रांनो, आपण इकडे ब्रेडला मस्तपैकी भाजी लावून आणि कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण जाणार आहे कुठे, डायरेक्ट कढईकडे, कारण की इकडे येणार आता बेसनमध्ये डुबून तळून येणार आहेत, डीप फ्राय. तर आता मस्तपैकी तेल टाकू द्या, मग आपण बघूयाच एकेकाचं बेसनमधून एकेकाचं बेसन जाणार. ओके. तर गाईच तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे आणि आता इथे बनणारे कटलेट डुबा के. बघूया आता कसा बनतोय. मस्त बनतोय, क्रिस्पी बनतोय, कसा बनतोय. सोड, चल होऊन जाऊ दे, कमी सोडू नको. मस्त मॅश एकदम बुडून घे. आराम से. पहिलाच जाते आपला, पहिलाच. आणि हा पहिला कधी गारत. बघूया दुसरा जातोय, दुसरा गडी आलेला आहे. चला चांगलं बुडवा आणि जाऊन द्या. सोडा दुसरा. वाह वाह वाह, एक नंबर. तर मला वाटतं 2-2च बसतील काहीच, कारण की हे जे क्षेत्रफळ आहे याप्रमाणे इथे 2च बसणार आहेत. तर आता यांना मस्त शिजू द्या आणि आता यांना बाहेर काढताना आपण बघू. बाहेर काढताना हो तिला नाही आंबोळ. तर फायनली आपले 2 तयार झालेत. पहिले लाल लाल असे झालेले तयार, आणि आता पहिला आलेला. आला बघ. हा ये भाई, मोबाईलवर उडवशील. माझा नाहीये, माझा आहे ना. उडव. 2 तयार. चला छान प्रकारे आता सर्व रेडी करून घेऊया. 2 रेडी झाले, इकडे भात पण बनतो, तिकडे रेडी झालेले. आता हे सगळे अजून रेडी करायचे बनवूया, आणि नंतर जेवताना खाताना आपण टेस्ट बघूया आणि सांगूया. सगळ्यांची रिव्ह्यू घेऊया आज, कसे झाले 100%. तर नंतर भेटू आपण. तर मित्रांनो, गरमागरम पॅटीस रेडी, खायला तयार. आणि इकडे घेतली ग्रीन चटणी जी बनवलेली त्यातली, आणि सॉस केचप. आणि इकडे पप्पाने खाल्ले. कसं झालंय? छान झालं. छान. ठीक आहे, मस्त. तू झालं, तूच बनवलंय. तू सांग कसं झालंय. छान. तर मी टेस्ट करतो. हा बाजू भाजी नाही भेटली मला. भाई ब्राउन ब्रेड आहे. ब्राउन ब्रेड एक नंबर. मस्त आले. तर आम्हाला खाऊ द्या, नंतर भेटू. आता चला भाई, 12च्या आधी आम्ही कट करणार, आणि आम्हाला आल्या झोपा. त्याच माणसाला लवकर झोपायचं असतं. हा, त्यालाच झोपायचं असतं. चला सोन्या भाई, चला भाई. इकडनं पण खोल ना. मी हे रेड मारलं. अरे हे नको खोलू, मग ते इकडनं खोल त्याचं प्लेट. ते
सबसे बडा अरे बर्थडे आता नाही माझा उद्या आहे. अरे भाई उद्या पण तू लवकर झोपतो ना. असं काय नाही. प्री बर्थडे प्री बर्थडे भाई. हा उद्याचा बर्थडे तू तुझ्याकडनं, हा आमच्याकडनं आधीचा बर्थडे. आधीचा बर्थडे ऍडव्हान्स वाला आहे. सिमरेला आणले काय मला काय कशा कोणत्या गोष्टीची खुशीचा कॉन्ट्रोल नाही द्यायला लागणार आहे. हे तो सबको होता है खुशी. याच्याकडे माझा बॅलन्स पडलाय. इनके पास बैलेंस है लेने के का मागून काय ना बाबा कापून घेऊया ठीक. मागून काय आयफोन ने कापू का? आयफोन ने कापायचा ट्रेंड होता आहे का? यावेळी कापू नाही कापू. आयफोन लागतो ना रितेश मध्ये. एक आय कमी आहे रे ते. दिलंय. कुठे? टीच्या नंतर समथिंग इथे आहे. लागतो वाटतं. नाही कोण बोलला बरोबर आहे. हे आयफोन कापणार आहे. भाई चल ठीक बाय आहे भाई. भाई, ठीक आहे भाई. RITISH तव्यानी कापतो तो तुझा इंस्टाचा आणि तो तिकडे ठेव. आम्ही रिअल वाला आधार कार्ड दाखव. आम्ही व्हॉट्सअप वाला टाकला. आधार कार्ड दाखव. व्हॉट्सअप वाला आधार कार्ड दाखव. फोटो काटू क्या भाई? काटू क्या अभी? काटू क्या? इधर इधर फिल्म भाई. काप काप हे आयफोन कापत होतं. भागले का? हॅपी बर्थडे टू यू. डिअर हॅपी बर्थडे टू यू. आजा रे भाई खाओ. काटा भाई काटा. हा ये भाई माझा उपास लागेल. चल मी खाऊ. चल म्हणून पहिलं घेतलं माहितीये का तुला. व्हेज आहे का भाई? उपास लागणार ना. नाही नॉनव्हेज आहे. व्हेज. थँक्यू भाई. अरे ते असंच दिलं. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. थँक्यू भाई. हे निघत नाही रे. थँक्यू भाई. हॅपी बर्थडे. थँक्यू भाई. थँक्यू भाई. थँक्यू भाई. हा ज्या मी 12 वाजायच्या आधी खाऊन घेतो कारण उद्या उपवास आहे आपला. मी पण भरतो एकाच्यामध्ये. उपवास आहे म्हणून आम्ही लवकर केक कापलाय. बाय. थँक्यू भाई. भाई पिछले टाइम है ना इसने ये क्या बोला था चॉकलेट छोड़ दी. बाहेर नाही ठेवला. तर मित्रांनो आजचा दिवस झालाय वर्क फ्रॉम होम. जरा पावसाने पण विश्रांती घेतली. छान छान 2 रेसिपी झाल्यात. रितेश भाऊचा बर्थडे आपण इन ॲडव्हान्स मध्ये सेलिब्रेट केलाय. तर आता आपण जाऊन त्याला हॅपी बर्थडे विश करूया. एक सरप्राईज करूया आपण. थांबा गाईच. वाढदिवसाच्या खूप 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 नाही भाई माझ्या घड्याळात झाले भाई. धन्यवाद धन्यवाद माझा रेल्वेचा टाइम आहे ना. आम्ही तिकीट काढणार आहे. धन्यवाद. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. झाला. किती वाजलेत. हे चल 2 मिनिटं बाकी आहेत. भाई माझ्यात वाजले ना यार. 2 मिनिटं तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण उद्या. काहीतरी शुभरात्री. मस्त येणार आहे. काळजी घ्या. आणि याला आपण चला आता बर्थडे झाला 20 झालं तर संपलं. बस आता खाली. केक आधी खाल्लाय आम्ही. 20 आता केलाय. ती एक्साइटमेंट नाही राहिली रे बर्थडेची जी असायची ती. काय बोलतो. जाऊ दे चला झोपतो आता.